व्हेज पण आणि नॉन व्हेज पण. हा राईस आहे या साईडला, साधा कोलम. तर हे आमचे बुद्धवटचे खडाडीचे कार्यकर्ते प्रतीक चव्हाण. आणि इकडे हे कावनकरवाडचे रायबा आमचे खास मित्र आहेत. तर आता आपण आपला जेवायचा कार्यक्रम सुरू करायचा आहे काहीच. तर आपला जेवणाचा कार्यक्रम तर ते जेवण बनवून झालेलं आहे. आपण आता ग्राउंडमध्ये जाऊया. हे मंडळींनी जेवण बनवून झालेलं आहे. टोटली जेवण बनवून झालं, आता थोडंसं शिजायचं बाकी आहे. तोपर्यंत आपण ग्राउंडवरती जाऊन बघूया की काय हालचाल चालली. तर चला, तर मी ग्राउंडवरती थेट जाऊया आपण बघूया. हा ग्राउंड आहे आपला, जैतापूर गाव आमचा, खेड तालुक्यामध्ये. तर ही शाळा आहे आतमध्ये. शाळेत आमचं जेवणाचं नियोजन बनलं आहे, कारण पाणीची सोय आपली शाळेतच आहे, त्यामुळे शाळेत ठेवलेलं आहे. आणि आपले गावातले ग्रामस्थ आणि कमिटी मेंबर कॉमेंट्री बॉक्समध्ये आहेत. तर आपण त्यांचा थोडा बघूया काय बोलत आहेत ते. हा इकडं डोंगर बघा, कोकणामध्ये एकदम उंच उंच पद्धतीने आहेत. असे डोंगर कुठे बघायला भेटत नाही. तर हे आपले कमिटी आहे आपल्या गावची. तर कमिटी मेंबर बघा आपले, आणि काही गावातले ग्रामस्थ आहेत. तर आपले काही ग्रामस्थ आणि कमिटी मेंबर काय आपले मत मांडतात ते बघूया. तर पहिलं मत आपण विचारूया की आपल्या कमिटी मेंबरचे धडाडीचे एकदम कार्यकर्ते महेंद्र शिगवण यांना. महेंद्र, काय वाटतं आपल्या मॅचचं तुला? आज जरा अजून मॅचचा थोड्याला सुरू होणार आहे. आणि खेळण्यासाठी भरपूर मजा आली. आणि इकडे आपण बघू शकता ट्रॉफ्या कमिटी मेंबर इकडे बसलेले आहे. तरी खेळण्यासाठी भरपूर मजा आली, कारण का जेवणाची वगैरे व्यवस्था आपण केलेली आहे इथं मंडळामार्फत, राकेश जाधव आणि तुषार दलवी यांच्या मार्फत. तरी भरपूर मजा आली. धन्यवाद. हां, तर आपलं दुसरं मत आपले गावचे दुसरे धडाडीचे कार्यकर्ते तुषार दलवी हे सांगतील तुम्हाला. तर बघूया काय बोलतात. अरे बोल ना, 2 शब्द बोल ना. चला, तो लाजतोय बोलायला काय. आता त्याच्यानंतर आपले गावचे राकेश सनच बोलतील 2 शब्द. हा, लाजतायत जरा, नवीन म्हणजे पुढच्या वर्षी नक्की बोलणार, तयारीच एकदम. हां, तर जेवणासाठी स्पॉन्सर आहे राकेश जाधव आणि तुषार दलवी आहेत. तर त्यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. हां, पण ते सुट्टी घेऊन इथं पोहोचते काय ना काहीतरी करून. अशी ही तरुण पिढी आपण बघताय, खूप शिकेल आहे. थोडे सामने चालू. धन्यवाद. तर टीम आल्यावरती आपण पुढचा व्हिडिओ आपण हे करूया, ठेवूया सुरू. आणि हा ग्राउंड आहे आपला. तर ग्राउंड पूर्ण बघा कसा एकदम व्हिडिओमध्ये पूर्ण दिसत आहे. त्या साईडला आपला पीच आहे, तर तिकडून ही षटकारची लाईन आहे. तर आपण नंतर पण पुढे व्हिडिओ चालूच ठेवूया. आणि तोपर्यंत आपण आपला जेवण करण्याचा बेत चालू आहे. तर जेवण शिजलं आहे आपलं, सगळं झालं आहे रेडी. आता फक्त खायचं बाकी आहे. आणि थोडा इंट्रो द्यायचा झाला इकडे काही लोकांचा. तर हे वैभव मांढरे आहेत. आणि हे आपले धडाडीचे प्रभूवरचे कार्यकर्ते शुभम निवले. आणि हे समीर आणि शैलेश शिंदे. तर जेवणाचा टाईम झालेला आहे आणि जेवायला आहे. आपली मंडळी जेवायला चालू. आणि बघूया आपण हे आमचे मित्र, आणि यांचा पण मोलाचा खूप आपल्याला हात आहे. तर ह्यांच्यामुळे या वर्षीचा कार्यक्रम पार पडला आहे आपल्या क्रिकेट टीमचा. आणि पुढे बाकीचे बघूया आपण. जेवणाची कसा बेत हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. हे आमचे आबा कावनकेवाडीमधले, ते पण आज मॅच बघायला आलेले आहेत. आणि नाईटचे म्हणजे जुने बॅट्समन आहेत ते. म्हणजे त्यांचं नाव आहे जैतापूर गावामध्ये. खूप अतिशय भारी खेळायचे ते. आता सध्या काठी घेतली ना हातामध्ये. आता थोडे वयमान झालं आहे, त्यामुळे आता आमच्याकडे त्यांनी सगळं सोपवलेलं आहे. आणि थांबा हे आमच्या गावचे
कोतवाल पंचायत समितीचे, त्यांनी पण आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन आणि सपोर्ट खूप केलेला आहे आणि त्यांच्यासाठी पण आभार मानतो मी त्यांचे. आणि आमचा कार्यक्रम चालला आहे जेवणाचा. चला बघूया आता जेवण. चला तर सगळे जेवायला आलेत. चला कमी पत्रावल्या पडल्या म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी बघा कसं पत्रावल्याने ग्लास घेऊन आलेत. शाला एकदम जबरदस्त वाटते. लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्यासारख्या वाटत आहेत. ही आमची शाळा आहे लहानपणीची, जेव्हा आम्ही पहिलीपासून ते 7वीपर्यंत या शाळेत शिकलो. बघूया चला जेवण जेवूया. भात वाढताना आमचे सीताराम बाई उर्फ तल्या तल्याचा पण आम्हाला भरपूर 2 दिवस साथ भेटलेली आहे. बस तू पण ये बस. चला चला वाडा वाडा. हे राया वेजवाले कोण कोण आहे? खाऊ बस ना. चिकन राईस खायचं आहे आणि नंतर खेळायला सुरुवात करायची. बावड्या थोडासा बोलला, आता जेवल आणि जास्त बोलेल. जेवल्यानंतर जास्त आवाज दोघांचा येईल. आता थोडा लाजतोय आणि जेवला नाही त्यामुळे आवाज बारीक आहे. आपली मंडळी जेवायला सुरुवात केली. हा बस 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 मामा मला थोडासा आणि ही सनरीज बिस्लरी पाण्याची पण खूप मजा येते गावी अशा पद्धतीने हे करताना. तर मुंबईची खरंच खूप छान वाटतं ऍक्च्युली. पंचतारांकित हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा इथली मजा खूप वेगळी. गावाकडे येऊन अशा पद्धतीने एन्जॉय केलेलं खूप आठवणीत राहतं आणि खूप खरंच खूप भारी वाटतं एकदम. आणि आमचे मंडळाचे मेन कार्यकर्ते ते वाटताना दिसत आहेत. अरे आवडेल. खास मुंबईवरून आलेले आहेत. एकदम करी करी दिसतंय. बघूया आता कसा जेवण झालं एकदम झणझणीत. ते अजून एक बारका टोप होता ना. आता मला फक्त कसाच भेटलाय. कोणता पीस पाहिजे का सिलेक्टेड तुम्हाला? कलेजी वगैरे कलेजी नाही काय जरा शोधायला लागेल. क्वांटिटी खूप जास्त आहे.
बावड्याला जास्त द्या जरा झोप यायला पाहिजे. हां आणि खुर्चीवर जरा आमचं मनोरंजन केलं पाहिजे खुर्चीवरती बसून. हां लिंबू आणूया आता. मस्त झालं एकदम झणझणीत एकदम. आपण जेवूया मग होतो. आमच्या परम मित्र आहेत आमचे खास मित्र बब्या. तर त्यांना इन्व्हाइट केलं जेवायला. लाजत होते आमच्या इकडे यायला जेवायला. ए बब्याला 2-3 पीस एक्स्ट्रा द्या. ए शुभम बब्याला 2-3 पीस एक्स्ट्रा दे. हां हां तर इकडं व्हेजची चालली आहे. व्हेज लोकांना जेवण चाललेलं आहे. सगळं का भाऊ दोघं भाऊ आहेत. जाऊया आपण सगळं मैदानात. खास बाबा माझ्याकडे सारखं बघतोय काहीतरी आहे. तर आपण मैदानात जाऊया. आमच्या गावाचे काय नागरिक आहेत ज्येष्ठ नागरिक. चल काय चल. संघाने आपली नाव नोंदणी करून घ्यायचे. तर टीमा आल्या आहेत आणि आपण आता आपला क्रिकेटचे सामने थोड्याच वेळात सुरू होणार आहेत.